रामे चित्तले सदा भूते लक्ष्मीपते मङ्गलम् भूत सावधानं समीपनगरा देवयावादरा योगे मधुपद्मभूतनगरा अन्तःपटा तेधरा दृष्टा दृष्टवरानकरणे करा वीर्वि वाजत्री मङ्गलबलानकरणे लक्ष्मीपते मङ्गलम् भूत सावधानं रामे चित्तले सदा भूते लक्ष्मीपते मङ्गलम् भूत सावधानं समीपनगरा देवयावादरा योगे मधुपद्मभूतनगरा अन्तःपटा तेधरा दृष्टा दृष्टवरानकरणे करा वीर्वि वाजत्री मङ्गलबलानकरणे लक्ष्मीपते मङ्गलम् भूत सावधानं लग्नाची सुरुवात करता पहिलीच तुळशीच्या लग्न देवळाच्या ह्यापासून देवळापासून सुरुवात करता आणि आता पावसाने आमचे उपकार केल्ले आहा त्या प्रमाणे हे बरे भाशेन जावचें अशें म्हणटा आणि आता लग्नाक सुरुवात करता अशें म्हणजे गावान आता गांवान लग्न जावपाक सुरुवात पहिले देवळाच्या पयली तुळशी कडली जाता तुळशी कडली जाता आणि मागीर गांवान सगळ्याची लग्न तुळशीचें लग्न जाता आणि आता फुडें लग्न जावपाक सुरुवात गांवान